केश साता केसो आता चिरीस का न्हू माय तो ये केस घेऊन गेले बरेच काय तुमका ओलं जाय ना रूट कनाल केलं मग अख्खा हे नाम झालं हा एक आटीन नाम झालं हा एक आटीन हा ठोका केश साता ऐसा ऐसा करू आप परमानेंट ऐसा धरू केसो सगळ्या ना माय म्हाका ओ माय तू कापयतो तेक तेशे दोर दिया केसो नाक हुंय नाक हुंय माय असं सेड नो केस कित कोरया गे माय तेगेले तेगे केस कित कोरया असं ते बरं असं नाही केसो ते चिरीस का गे केस कित कोरया कोळ्या बांधता ते चिरीस घाल्या ते न्हू चोय गे माय मगे चोय गे दाढी चोय गे आके जैसा माय मगे म्हाका ओ रोजालीन जात मुगो काजारू हांव भरपूर कितें मुगो 2 रोगडे आहाय माय तेको इच्छा आता काजार गप्पा होता काय कुजनेरा होत काय वचा ते कडे